या पाणी टंचाईले कारण कोण आहे मालूम आहे का? या पाणी टंचाईले कारण आहे दारू पिणारे लोक. तुम्ही म्हणाल कसं? तर एक देशीची शिशी बनवाले 7 लिटर पाणी लागते. किती लागते? 7 लिटर पाणी. आणि एक फिस्कीचा खंबा बनवाले 17 लिटर पाणी लागते. आणि महाराष्ट्रात एका दिवसात 84 लाख लिटर लोक दारू पिते. किती? 84 लाख लिटर दारू एका दिवसात पिते महाराष्ट्रात. आणि हे 84 लाख लिटर दारू बनवण्यासाठी 27.5 कोटी लिटर पाणी लागते. आता समजा जर महाराष्ट्रातले सारे बेवडे फक्त 2च महिने दारू पिले नाही, एप्रिल न मे, तर महाराष्ट्रातला दुष्काळ तसाच कमी होते. काय पाणी अडवानं पाणी जिरवा करायला लागते. म्हणून मी कार्यक्रमातून म्हणतो की पाण्याविना मरशील रे रे भाऊ, पाण्याविना तरशील रे, पाण्याविना मरशील रे.